ते बघा हे आमच्या आजीचं घर आहे ना पाठी. हो, आजीकडेच आता आलो होतो आजीला भेटायला. हां. हां, होते झोपलेले. आता जरा म्हणजे कसं कमजोर झाले आहेत ना. व्हिडिओ नाही बनवला त्यांच्याकडे, चांगलं नाही वाटत ना असा. बरोबर. होय, तब्येत पण बरी नाही आहे. आपल्या घरी घेऊन येऊ त्यांना. हो. मग तुम्हाला दाखवू. मग तुम्हाला दाखवू आम्ही. चला. आता आमचं नवीन घर बघायला ते येणार आहेत, तेव्हा आम्ही त्यांना तुम्हाला दाखवू. चालेल. रस्ते बघा कसे आहेत गावातले. आतमध्ये आत एकच रस्ता असतो. आणि दोन हिरवागार एकदम वातावरण, झाडं झुडपं आता पावसाची हिरवीगार, मस्त वाटतं. टर्निंग, चढ उतार. आता हे उतार आणि चढ आहे बघा. चढ केवढा आहे बघा. तरी रस्ते बिस्ते आता चांगले बनवलेले आहेत ना. चला बघा, आता आम्ही आजीच्या घरी जाऊन आलो. आता तुम्हाला बाजूचा अपडेट दाखवतो. अपडेट इवन आम्ही पण असं मध्ये मध्ये चेकिंगला जातो आहे. हे व्लॉग म्हणजे आम्ही व्लॉग नाही करत आहे, आम्ही चेकिंगला जातो आहे की कसे लावलेत पॅनल्स वरती. ते फॉल सिलिंग करायचं काम सुरू आहे. ते व्यवस्थित झालं पाहिजे, त्याच्याने कसं घराला शोभा येते. बरोबर आहे ना. आणि आमचे अंपायर आम्ही 3rd अंपायर आणि 4th अंपायर पाठी ठेवलेले आहेत. चला. आणि नवीन प्लेयर आमच्याकडे आहे. बघा, खोदकाम एवढा झालेला आहे की आता त्याला सीडी लावायला लागतो. म्हणजे जर आपण खाली गेलो की वरती तुम्ही येऊ शकणार नाही बिना सीडीची. आता सीडी केवढी आहे बघा ही. आता ही वरती घेतो, वजन असते ही सीडी. तू कशाला उचलतो? लय खाली लय खाली आहे, राहू दे. 6-7 फूट खाली गेलेलं आहे काम. होय, पाऊस आहे म्हणून हे मध्ये मध्ये थांबवावं लागतंय, नाहीतर पाणी साठतो ना. हा, पाऊस नसतं ना तर हे स्टोरेज झालं असतं. टँक आमची भरपूर लवकर झाली असती. ओके, चला मेन काम वरती आहे. परत काय करते. चालेल. आणि आपला हा जो पहिला रूम आहे ह्याचं काम झालेलं आहे. या रूमच्या बेसिसवरती आपण पुढचं कसं करायचं ते आपण ठरवणार आहे ना. तर तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. थांबा 1 मिनटं थांबा. मी जातो आणि तुम्ही पाठवून या दोघींनी. ओ वाव, किती छान वाटतंय. वा वा वा. चला या आतमध्ये तुम्ही या. आता मेन काम वरती झालेलं आहे. आता रूम एकदम जरा पॉश वाटतोय जरा एकदम. आता तिकडे हा गॅप ते प्लाय कमी पडलाय, पॅनल कमी पडले, ते आणून लावेल. पण सध्या बघा किती छान वाटतंय बघा वरती. आणि ह्याला सुद्धा व्हाईट आणि गोल्डन कॉम्बिनेशन आहे. आता कुठे काय तुटलेला पडलेला आहे का बघतोय बघा. इकडे आहे बघा. बघा आता हे पॅनल आहेत त्याला बघा गोल्डन पट्टे, गोल्डनचे मध्ये आहेत बघा. बरोबर आहेत ना. आणि पॅनल पण हेवी आहेत हे. ओके, हे असं हे आपल्याला पाहिजे तसं आहे का झालेलं व्यवस्थित. मस्त झालाय. म्हणजे रूम किती क्लीन वाटतो ना व्हाईट मध्ये. एकदम पीसफुल, एकदम छान. आणि एकदम कॉम्बिनेशन पण एकदम मस्त वाटते बघा बघायला. आणि एकदम क्लीन. थोडा राहिलाय ना, ते असं वाटतंय वरती शिडी जाणार आहे काय. येस. वरती चढायला. आणि ह्याच्यामध्ये पण पॅनल्स आहेत. हे कोणते पॅनल्स आहेत तुम्हाला दाखवू काय बघा. याचं कलर तुम्हाला उलटा झालं ते. ह्याच्या खालचं हे कसले आहेत पॅनल माहिती आहे. हे त्या साईडच्या रूमचे आहेत. चला त्या साईडला रूमला जाऊया. चला इकडून पण जाऊ शकता. हे आपण बाहेरून बंद करूया. हे आतूनच उघडणार ना, विंडो आहे ते. चला. आणि पूर्ण इकडून तिकडून बघा क्लिनिंग करून घेतली. आता तुमच्या पायाखाली पण तुम्हाला साफ वाटतंय की नाही सर्व.
येस हां थांब आता काव्या हे कसं उघडणार तू काय माहिती हां कुठून तरी उघडत असेल ना कसं तरी उघडत असेल. हां आता तुम्हाला सांगतो हे बनवताना ना मम्मी आपण होतो मुंबईला बरोबर आहे. त्यांनी बनवलं चांगलं आहे पण त्यांनी एक लावायचं त्यांनी हँडल लावायचं विसरला तो. जर आता त्याच्याकडनं हँडल लावून घेणार आहे म्हणजे हँडल इकडे आणि इकडे लावला ना की लोकांना समजेल की हे असे उघडायचे आहेत. नाही तर माणसं शोधत राहतील कुठून उघडायचे आणि कुठे. ह्याला एक हँडल लावला पाहिजे असं आणि त्याला बाहेरच्यांना म्हणजे हे हँडलने उघडू शकतो. इथे बघा किती काम झालंय. चल आतमध्ये. हो वाव कायच नाही झालं इकडे. नाही त्यांनी आज केलं पाहिजे होतं. मग हे असे इकडे करतात तिकडे पळतात. ते सगळीकडे कामं घेतलेली असतात ना थोडं करतात आणि थोडं करून म्हणून आम्ही बघा इकडे जोर लावतोय. जर आपण इकडे काम करून घेतलं नाही तर ज्या घराला 1 वर्ष लागणार ना तिकडे आरामात 2 वर्ष लागतील तुम्हाला. बरोबर आहे ना. प्रत्येकाला बोलवून पाठी लागावं लागतं कधी कधी या करून. कोण येतात आवडीने कोण मग इकडे तिकडे कामं शोधत बसतात. हे त्यांनी आज मला हा पण फायनल करून दिला पाहिजे होता आणि हा बघा हा पण तसाच ठेवलाय बघा वरचा. आणि ती पण फ्रेम जरा खाली घ्यायची परत त्या फ्रेमिंगमध्ये पण थोडी गडबड झाली आहे. येस पण ओव्हरऑल इथे उभं राहायला छान वाटतं मस्त वाटतंय बघ. चांगलं वाटतं की नाही. चला आता पाऊस सुरू झालाय. पाऊस सुरू झाल्यावर वरती बघा कसं वाटतं. चला आता परत मम्मीसाठी गिफ्ट आम्ही मागवलेलं आहे. पहिला नमस्ते तरी बोलते. हा बोल. माझ्या माणसाला नमस्ते आवडतं ना माझं. हो नमस्ते. आज माझ्यासाठी आहे ना काहीतरी गिफ्ट आलंय ते आपण बघूया आता काय आलंय ते. कोणी दिलं सबस्क्रायबरनी नाही दिलाय आपणच मागवलाय म्हणजे पप्पूनी दिलाय. पप्पूनी माझ्यासाठी मागवलंय गिफ्ट. हे घे. तुला भरपूर दिवसापासून पाहिजे होतं. हे आता मी खोलून दाखवते तुम्हाला काय आहे त्याच्यात. येस म्हणजे अनबॉक्सिंग पण ह्याच्यातच होईल व्हिडिओ थ्रूच अनबॉक्सिंग होईल. आमच्याकडे बघा सर्व गोष्टी येतात घरपोच. म्हणजे गावी असून पण सर्व गोष्टी येतात. काय आहे पण त्याच्यात एवढं जड आहे. बॉक्स आहे काहीतरी. बॉक्स आहे पण जड पण आहे. बॉक्समध्ये काय असेल बघूया आता काय आहे. तुला हे दिलंय ना मी हे ह्याच्याने खोल एक म्हणजे पूर्ण खोलला तरी चालेल. हो चालेल पूर्ण. म्हणजे नाही आवडला तर परत द्यायला लागतो. हो तसं नाही ना. हो पॅकिंग बघ कशी केलेली आहे. तर आलेला आहे पण डब्बल खोका. हो खोक्यात खोका. खोक्यात खोका. चला मम्मीसाठी मागवलेला आहे सॅमसंग गॅलेक्सीचा मोबाईल. वाव मस्त. चला उघडा आता. कलर कोणता आहे तो. यासला कलर आहे जे तू ड्रेस घातला त्याच्यात मॅचिंगचा कलर मागवलाय. होय उघडतो. त्याला पण हे असतं बघ. ते पण सील पॅक आहे ना पूर्ण. ही जर सील तुटलेली असते तर घेतलं नसतं आपण. तुला मोबाईल का हवा होता आता नवीन. तुझ्याकडे मोबाईल होता ना. होता पण ते चालू असताना त्याचा वायफाय बंद व्हायचा आणि आवाज कमी जास्त व्हायचा. आपणच वायफाय आपल्याकडे चालू आहे. 2 वायफाय आहेत तरी पण माझ्या मोबाईल मधून ना वायफाय बंद व्हायचा. ते खोल बाबा कसा ते. तिकडून पण उघड आता. दोन्ही साईडने आहेत ते. म्हणजे वायफाय बंद व्हायचा म्हणून. येस आता हे कसं चांगल्यातला मोबाईल आहे. नवीन आहे मोबाईल. आता टेन्शन नाही तुला. आईसाठी काय पण.
आई कुठे काय करते? आई कुठे काय करते पण मम्मीसाठी काय पण. ते मम्मीसाठी नसतं, तुझ्यासाठी काय पण असतं ते. हा, तेच म्हणजे मी तुझी मम्मी ना हो आणि मी तुझी आई ना. हो मग आईसाठी काय पण, बरोबर आहे. मम्मीसाठी काय पण. अशा मग त्याच्यातून काय आता करतं, आई आई कुठे काय करते, बरोबर आहे, मग आई सगळं काय करते म्हणून तर असे गिफ्ट येतात. बरोबर आहे. मग पण हवे जातात ते दुसरे मोबाईल नंतर आता नवीन नवीन मोबाईल पण आहेत ना, 2-3 वर्षानंतर हे एकदम हे होतात, डल होतात. बघा मोबाईल कोण नाही तर स्क्रीन फाडशील त्याचा. हे बरोबर आहे ना. बरोबर आहे. मॅचिंग आहे ना बाई, बघ मॅचिंग. नवीन मोबाईल दाखव. मस्त. छान आहे, स्क्रीन पण आहे आणि मोठा पण आहे एकदम, हा. आणि एकदम छान नवीन मोबाईल आहे बघ, चकचकीत. आणि दुसरा फोडूया काय, आता दुसऱ्यात तुला मी काय ऑन बिन बघूया? करून देतो. आता ऑन नाही आहे हा, हा. हे तुला मी सर्व ऑन करून देतो. माझ्या सिम कार्ड वगैरे टाकून दे. सिम कार्ड हे सर्व टाकून देतो. हा. अजून दुसरा काय आहे ते पण बघूया एक काय? लक्षात राहील, तुला कधी मोबाईल घेतला, गुरुपौर्णिमाच्या दुसऱ्या दिवशी. हा, काल गुरुपौर्णिमा होती ना, म्हणजे लक्षात राहील की लक्षात राहील कधी 2026च्या वेळी असा घेतलेला आहे. आणि सोबतच तुला अजून एक गिफ्ट आहे. हा, ते काय आहे बघूया. हे उघडत आहे. आता हे बघूया आपण दुसरं. काय आहे हे बघ, हे खोकं आहे ह्याच्यात. मोबाईल ॲक्सेसरीज आहे सर्व, हे प्रीमियम मोबाईल ॲक्सेसरीज. अजून एक कवरसुद्धा आलेलं आहे बघा. म्हणजे हे वेगळं मागवलेलं आहे, ते वेगळं मागवलं आणि हे वेगळं मागवलेलं वेगळं आहे. आहे. ह्याच्यात फोन केस आहे, कॅमेरा प्रोटेक्टर, स्क्रीन प्रोटेक्टर, वॉच, मोबाईल चार्जर पण ह्याच्यात आहे. ओके, चार्जर पण आहे. उघड आहे जरा. हे सगळं खाली पडला. ते कार्ड वगैरे आहेत त्याच्यामध्ये. ओके, हा, ते बघ. हे काय, हे कवर आहे वाटतं. कवर आहे त्याचं. चलो, हे असं फोडू काय, कापू? नाही मी उघडतो थांब. हा, उघड. चलो, झालं तुझं गिफ्ट. हा, झालं. झाली तुझी विश पूर्ण. मस्त. तुला पाहिजेच होता ना मोबाईल? हो, पाहिजेच होता. आतापासून नवीन मोबाईल मम्मीचा. हा, मस्त. कलर पण छान आहे. हो.